या देवस्थानच्या मार्फत दरवर्षी गणेश याग हा कार्यक्रम म्हणजे उत्सव साजरा करतात आणि पाळणा वेगवेगळे देवस्थान दुपारी 12 वाजता साजरा केला जातो. त्यानिमित्तानं वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आणि तसंच आज सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. तसंच उद्या सत्यधर्माची महापूजा जी आहे ती तीर्थप्रसाद पालखी आज रात्री पालखीचा उत्सव होणार आहे. तेव्हा सगळ्या भाविकांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि की गणेशाकडे एवढंच मागणं की सगळ्या गोवेकरांना सुख शांती आणि समाधान प्राप्त करून द्या. योगेश अवधूत लावून सिद्धिविनायक देवस्थानाकडून सगळ्यांचे गणेश नवीन शुभेच्छा देतात. वो योग अंगारिका गणेश जयंती निमित्त अंगारिका योग संकष्टी योग आणि मंगळार आयला खातीर हांगा सगळे भक्तांनी सकाळपासून खूपशी देवाक गर्दी केल्ली आसा. आणि आमचे माननीय मुख्यमंत्री गोयचे डॉक्टर प्रमोद सावंत हांगा येवन दर्शन घेवन देवाचे आशीर्वाद घेवन गेल्ले आसा.